कार्यक्रमाचे सहर्ष स्वागत। मी नीता शिंदे। पाहूया आजच्या ठळक घडामोडी। माझं नाव कॉम्रेड दत्ता माने, लालबावटा जनरल कामगार युनियनचा अध्यक्ष। यंत्रमाग धंद्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांची आमची युनियन आहे। 22 तारखेपासून संपूर्ण लॉकडाऊन झालेला आहे। त्याच्या आधी 8 दिवस या इचलकरंजीमधले कारखाने बंद पडलेले आहेत। गेल्या शुक्रवारी मालकांनी कामगारांना काही ॲडव्हान्स दिला नाही, पगार दिला नाही। कलेक्टरने आवाहन करून सुद्धा या शुक्रवारी कामगारांना पगार दिलेला नाही। एक तर मालक भेटत नाहीत किंवा फोन केला तर आमच्याकडे काय पैसे नाहीत असं सांगतायत। अशा परिस्थितीमध्ये या कामगारांनी जगायचं कसं हा प्रश्न आहे। हातावर पोट असणाऱ्या या कामगारांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे। भाजीपाला, किराणा जर खरेदी करायचं म्हटलं तर पैसे नाही आहेत। सरकारनं याच्यावर तातडीनं लक्ष देणं गरजेचं आहे। गेल्याच आठवड्यामध्ये हसन मुश्रीफ मंत्री जे आहेत कॅबिनेट यांना फोन करून मी सांगितलेलं होतं, त्यांनी सांगितलं होतं आम्ही काही ना काहीतरी करतोय, पण प्रत्यक्षात महाराष्ट्र शासनानं काहीही केलेलं नाही। ही अत्यंत गंभीर परिस्थिती आहे। शासनानं या कामगारांच्यासाठी तातडीनं काही ना काहीतरी केलं पाहिजे। किमान 5,000 रुपये त्यांच्या बँक खात्यावर जमा केले पाहिजेत आणि मोफतचं जे धान्य आहे ते सर्वांना सरसकट 10-10 किलो मिळालं पाहिजे। माणशी 5 किलो घोषणा केलेली आहे, पण ते देखील BPL कार्ड धारकांना केलेली आहे। केसरी कार्ड धारकांची देखील परिस्थिती बिकट आहे, त्यांना देखील हे धान्य मिळालं पाहिजे अशी लालबावटा युनियनची मागणी आहे। शासनानं तातडीनं याच्यावर निर्णय घ्यावा।